नमस्कार मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल की आज इलस्ट्रेशन कसं का ओपन. तर हा मित्रांनो तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये इथून पुढं म्हणजे जेवढ्या व्हिडिओ होतील तेवढ्या आता इलस्ट्रेटर जेवढं आपले फोटोशॉप झाला तशा प्रकारच्या इलस्ट्रेटरच्या व्हिडिओ तुम्हाला मी आज इलस्ट्रेटर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे बेसिक. आणि सगळं तुम्हाला मी जेवढं एपिसोड होईल तेवढे तुम्हाला मी सांगणार आहे. सगळे तुम्हाला टूल मी सांगणार आहे कशी यूज करायची. आणि इलस्ट्रेटर तुम्हाला मी बेसिक शिकवणार आहे की तुम्हाला बेसिक तरी यावं इलस्ट्रेटर यूज करता. मग ॲडव्हान्स तुम्ही शिकू शकता पुढं तुमच्या पद्धतीने यूट्यूबवर अजून व्हिडिओ बघून. पण तुम्हाला मी बेसिक शिकवणार आहे आज की बेसिक टूल कसे असतात, की बेसिक टूल कशी यूज करायची आणि त्यामध्ये काय असतं, इलस्ट्रेटर काय असतं, इलस्ट्रेटरमध्ये काय काय तयार होतं, हे सगळं व्यवस्थित समजून सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन असतो. आणि ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, कारण की नोटिफिकेशन लगेच मिळेल तुम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू आता. तर मित्रांनो, तुम्ही जर स्क्रीनवरती बघितलं तर फोटोशॉपसारखाच इंटरफेस आहे, फक्त थोडासा वेगळा आहे. तर थोडासा वेगळा म्हणजे काय, तर इथं एक असा क्रिएट न्यू फाईलचा असा ऑप्शन येतो, तर आपल्याला फोटोशॉपचा वेगळा असतो. तर हे असं आहे. तर बाकी इथं सेमच आहे. इथं फाईल्स, एडिट, ऑब्जेक्ट हे आपले बऱ्यापैकी फोटोशॉपसारखेच आहेत. इथं फोटोशॉपसारखे इलस्ट्रेटरचा लोगो आहे, होमवरती आहे, आणि क्रिएट आणि ओपन सेम आपलं फोटोशॉपसारखंच आहे. तर फोटोशॉपमध्ये तुम्ही बघितलं तर आपण फोटोशॉपमध्ये कशी फाईल क्रिएट करतो, तर इलस्ट्रेटरमध्ये सेम आपल्याला तशीच फाईल क्रिएट करायची. तर क्रिएटवरती क्लिक करा, सिम्पलमध्ये क्रिएट न्यूवरती. तर असे आपल्याला न्यू डॉक्युमेंटचा ऑप्शन क्रिएट होईल. मित्रांनो, तुम्हाला तुम्ही इथनं पण करू शकता. इथं फाईलवरती जावा आणि कंट्रोल एनवरती क्लिक केलं तर असं सेम इंटरफेस ओपन होईल. ते असं एक्सपांड करू आपण, हे थोडंसं मोठं करू. तर सेम आपल्या फोटोशॉपसारखंच आहे ऑप्शन आहे. रिसेंट तुम्ही तिथे बघितलं, सेव्ह म्हणजे सेव्ह म्हणजे काय असतं, समजा हे तुम्हाला हे सेव्ह करायचं असेल तुम्हाला, ही जर तुम्हाला साईज तुम्ही रेग्युलर यूज करत असणार तर तुम्हाला काय होतं, ही साईज तुम्ही सेव्ह करू शकता अशी. हे तर तुम्ही सेव्ह करू शकता साईज ती. तुम्ही जर रेग्युलर तीच साईज, समजा आपण फोटोशॉपमध्ये कसं 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल ही जी साईज असते कस्टम साईज मी रोज यूज करत असतो, सेम तुम्ही ती साईज यूज करू शकता. तर इथं बघितलं सेव्ह आहे, इथं बघितलं तर मोबाईल आहे, इथं बघितलं तर मोबाईल आहे, इथं बघितलं तर वेब आहे, इथं मोबाईल बघितलं तर इथं आयफोन, म्हणजे त्या मोबाईलच्या साईजेस आहेत. आणि तुम्ही जर एक मोबाईलचं जर एक मोबाईलची वेबसाईट डिझाईन करत असाल तर त्यासाठी यूज होऊ शकतं. हे मोबाईलमध्ये कसं दिसेल आता ते डिझाईन ती कशी दिसेल, की वेबसाईट ओपन झाली की ती मोबाईलमध्ये कशी दिसेल, तर तुम्ही हे इलस्ट्रेटरमध्ये तयार करू शकता. इथे मोबाईलचे साईजेस आहेत भरपूर, सॅमसंग आहे, आयफोन आहे, तुम्ही इथं बघू शकता. इथं तर वेबसाईटसाठी हे खास पेजेस आहेत वेबसाईटचे, कस्टम पेजेस. हे तुम्हाला सगळ्या मॅकबुक असे तुम्ही घेऊ शकता. तर प्रिंटसाठी ते काही तर बघू शकता, A4 लार्ज हे काही पेजेस आहेत, A3 B4 असे पेजेस आहेत. आणि फिल्म आणि व्हिडिओमध्ये आले तर तुम्ही इथं साईज घेऊन तुम्ही ही साईज घेतली आणि तुम्ही जर ही फाईल क्रिएट करून तुम्ही जर आफ्टर इफेक्टमध्ये केलं तर ही साईज सेम, म्हणजे तुम्हाला ही साईज पेज ओपन होईल आणि तुम्ही ही क्रिएट करू शकता. म्हणजे 4K हे साईजेस आहेत, त्या फ्रेमच्या साईज आहेत त्या, हे तुम्ही साईज घेऊन एक फ्रेम क्रिएट करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही इलस्ट्रेटरमध्ये नंतर ॲनिमेशन वगैरे क्रिएट करू शकता. तर तुम्हाला कळलं असेल. आणि मी मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये की आता इलस्ट्रेटर कशासाठी यूज करतात. तर इलस्ट्रेटर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल तर एक तर लोगो डिझाईनसाठी यूज होतं, वेक्टर आर्टसाठी वेक्टर आर्ट करू शकता, किंवा व्हिजिटिंग कार्ड असतात तर व्हिजिटिंग कार्ड तुम्ही डिझाईन करू शकता. तर बऱ्यापैकी आपली इथं जर भारतात बघितलं तर शक्यतो कोरडॉ जास्त वापरतात. तुम्ही जर बघितलं तर प्रिंटसाठी किंवा व्हिजिटिंग कार्ड डिझाईनसाठी तर बऱ्यापैकी जण वापरतात. तर आपण आपले शक्यतो इलस्ट्रेटर जास्त वापरत नाही. हे बाहेरच्या कंट्रीमध्ये जास्त वापरलं जातं प्रिंटसाठी, डिझाईन प्रिंट करण्यासाठी. तर तुम्हाला मी डिझाईन कसे एक्सपोर्ट करतात आणि ते कसे प्रिंट करतात ते त्यावर पण तुम्हाला माहिती देणार आहे मी सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित, पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर हे बघितलं, आणि इलस्ट्रेटर हे वेक्टर बेस्ड सॉफ्टवेअर आहे इलस्ट्रेटर तुम्ही जर बघितलं, आणि फोटोशॉप हे लास्टर बेस्ड सॉफ्टवेअर आहे.
तर तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला माहिती पाहिजे की इलिस्ट्रेटर कुठलं बेस्ट सॉफ्टवेअर आहे. तर वेक्टर बेस्ट सॉफ्टवेअर आहे आणि फोटोशॉप आहे रास्टर बेस्ट सॉफ्टवेअर आहे. तर आर्ट आणि इलिस्ट्रेशन तुम्ही जर बघितलं तर इथे त्याचे पेज, पोस्ट कार्ड वगैरे, पोस्टर हे त्याचे नॉर्मल कस्टम साईज आहेत. तर तुम्ही इथली कुठली पण घेऊ शकता. समजा मी इथली एक रिसेंट साईज मी जी यूज करत असतो 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल किंवा 1920 10 इंची जर अशी तुम्ही साईज घेतली तर इथे तुम्हाला सिम्पल फोटोशॉपसारखं जे ओपन होणार आहे. तर इथं बघितलं सिम्पल तुम्हाला नाव टाकायचं आहे. तर मी इथे एक डिझाईन असं नाव टाकतो. ओके. आणि इथं जर बघितलं सेम फोटोशॉपसारखंच आहे. पॉईंट आहे, पिक्स आहे, इंचेस आहे, मिलीमीटर आहे, सेंटीमीटर आणि पिक्सल सेम आपलं आहे. आणि इथं जर बघितलं आर्टबोर्ड आहे. तुम्ही इथनं 2 आर्टबोर्ड घेऊ शकता. तर आर्टबोर्डबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे की आर्टबोर्ड अजून एकाच पेजवरती आर्टबोर्ड कसं तयार करतात. आर्टबोर्ड म्हणजे एकाच पेजवरती दुसरं पेज कसं क्रिएट करायचं ते पुढच्या व्हिडिओ मी सांगालच, मी पुढे येते त्या व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला समजेलच ते. तर तुम्हाला आपण पुढं जाऊ. तर पुढं बघितलं तर बिल्ड आहे. तर तुम्ही जर बघितलं तर इथं हे टॉप दिलं आहे, बॉटम दिलं आहे, लेफ्ट दिलं आहे, राईट दिलं आहे. तर इथं काय असतं हे, तर मित्रांनो हे ह्यासाठी असतं की आपण एक डिझाईनची साईज घेतली आणि ती डिझाईन उद्या प्रिंट करायची. समजा एक कुठली विजिटिंग कार्ड आहे उद्या प्रिंट करायचं आपल्याला, तर ते साईटला काय होणार, प्रिंट झाले की ते कट होणार. साईटच्या जे जेवढे असतं ते एका पेजवरती भरपूर बसतात. तर ते काय होतं, आपल्याला कट करायला प्रॉब्लेम येतो. तर ते समजा तुम्हाला लोगो कट होऊ शकतो, तुमच्या डिझाईनमधला आतमधला मॅटर कट होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही इथनं एक साईज सोडून त्या पेजवरती बरोबर आतमध्येच क्रिएट करून, म्हणजे जेवढा लोगो आहे तर पेजच्या आतमध्ये घेऊन तुम्ही क्रिएट करू शकता की जेणेकरून पुढं जाऊन की ते लोगो म्हणा आतमधला मॅटर कट होऊ नये, यासाठी हे आपल्याला दिलेलं आहे. तुम्ही इथं असं एक 1 पिक्सल आता नॉर्मली सांगितलं. तर शक्यतो तुम्ही जे इंचेसमध्ये करत असाल तर 1 इंच 2 इंच तुम्ही साईज सोडू शकता. तर तुम्ही सिम्पल असं 1 पिक्सल असं सोडलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, किंवा तुम्ही 10 पिक्सल असं सोडू शकता, 10 पिक्सल. आणि तुम्ही इथं पुढं बघितलं तर ॲडव्हान्स ऑप्शन आहे आपल्याला. तर ॲडव्हान्स ऑप्शनमध्ये कलर मोड आहे. तर कलर मोड बघितलं तर RGB पण आहे आणि CMYK पण आहे. तर आपल्याला फोटोशॉपमध्ये 2-3 अजून ऑप्शन जास्त आहेत. तर आपण त्यातले बेस यूज कोणते करतो, तो RGB आणि CMYK. तर ह्यामध्ये पण सेम आहे RGB आणि CMYK. तर आपल्याला दोनच यूज करायचे आहेत. तर RGB कशासाठी असं तुम्हाला माहीत नसेल तर RGB कलर हा तुम्ही जर डिजिटल यूजसाठी असतो. डिजिटल तुम्ही जर बघितलं तर मोबाईल म्हणा, सोशल मीडियासाठी यूज करतात, तर त्यासाठी तो असतो खास. आणि CMYK कलर कोडिंग आहे. तर RGB जशी कलर कोडिंग आहे डिजिटल, तर ही तशीच सेम ही कलर CMYK ही पण कलर कोडिंग आहे. ती प्रिंटसाठी खास. तर प्रिंट तुम्ही कधी पण तुम्ही डिझाईन कोणती प्रिंट करत असाल किंवा डिझाईन तुम्हाला प्रिंट करायची असेल तर तुम्ही हे CMYK वापरू शकता सिम्पलमध्ये. आणि इथं तुम्ही DPI म्हणजे आपण जे रिझोल्युशन ठेवतो ते इथं ते सेम आहे. इथं 150 ठेवा मीडियम नॉर्मल. आणि इथं तुम्ही प्रिव्ह्यू मोड बघितलं डिफॉल्ट ठेवा, बाकी काय चेंज करायची गरज नाही. आणि तुम्ही इथं जर मोरवरती क्लिक केलं, मोर सेटिंगवरती क्लिक केलं तर सेम तसंच ऑप्शन ओपन होणार. इथनं किती आर्टबोर्ड पाहिजे, तर किती प्रिंटसाठी पाहिजे मोबाईल, हे असे तुम्ही घेऊ शकता. आणि सेम इथं तर सेम. आणि तुम्ही इथं फाईल क्रिएट करू शकता. तर तुम्ही फाईल क्रिएट करू शकता सिम्पलमध्ये. आता क्रिएटवरती आपण काय करू, क्लिक करू. तर सिम्पलमध्ये क्रिएटवरती क्लिक केलं तर तुम्हाला इथं लाईन दिसत असेल रेड कलरची. मी झूम करतो थोडंसं, तुम्हाला रेड कलरची लाईन दिसत असेल. तर आपण काय केलं, 10 पिक्सल जी जागा सोडली की तीच आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी सांगतो की तुम्ही कोणतीही डिझाईन, समजा डिझाईन आर्ट करत असाल, समजा आपला लोगो आहे. आता हा काय आहे, आपला लोगो आहे, असा लोगो आहे. आणि हा लोगो आपल्याला काय करायचा आहे, हे जे साईज आहे ही पेजची साईज आहे, या पेजच्या आतमध्येच आपल्याला ठेवायचं. समजा हा बाहेर गेला हे असं, ही काय होणार आहे, आपली ही लाल लाईन आहे, ही तर आपल्याला कट बसणार आहे पेजला. त्या पेजला जेव्हा प्रिंट होईल आणि जेव्हा मशीनवरती कट करतील तेव्हा काय होणार, कट होणार. मग आपला लोगो पण कट होऊ शकतो कधी कधी. तर तुम्ही काय करायचं, शक्यतो असं पेजच्या आतमध्येच तुम्हाला हे लोगो किंवा जो काही तुमचा टेक्स्ट मॅटर असेल, अजून कोणते इमेज असतील, वेक्टर असेल, तर तुम्हाला कधी पण हे आतच ठेवायचे, जास्त बाहेर नाही घ्यायचं. प्रिंटसाठी खास. तुम्ही जर डिजिटल यूजसाठी किंवा सोशल मीडियासाठी करा असाल तर हे ब्लीड नाही लावलं तरी चालतं. पण प्रिंटसाठी शक्यतो मी तुम्हाला रिकमेंडेड कराल की लावायचं आहे शक्यतो. तर हे असं तुम्ही लोगो वगैरे असं तुम्ही आत घेऊ शकता. मग काय होणार, हे कट नाही होणार आपला लोगो किंवा कोणताही मॅटर कट नाही होणार. हे बरोबर आहे तसं कट होईल पेजाने. आपलं विजिटिंग कार्ड किंवा कोणतेही पॅम्पलेट असू द्या ते व्यवस्थित होईल, ते कट होणार नाही. तर तुम्हाला हे एवढं क्लिअर झालं असेल. आणि तुम्ही जर इथं बघितलं, हे असं एक थोडंसं
व्यवस्थितपणा नाही, जसं फोटोशॉपमध्ये आहे तसं. हे सेम आहे. इथं लेअर पॅनल आहे आणि अजून भरपूर इथं ऑप्शन आहेत. तर सगळं तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. कलरचं तुम्हाला येत्या त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे की इमेज ट्रेसिंग व्यवस्थित आणि लोगो डिझाईन. खास मी इलिस्ट्रेटरच्या ऑप्शनमध्ये जाणार आहे ते लोगो डिझाईन एपिसोडमध्येच, की लोगो डिझाईन कसं करतात आणि कशापासून सुरुवात करायची असते लोगो डिझाईनला आणि कसं करतात. सगळं बेसिक लोगो डिझाईन ह्याच व्हिडिओमध्ये येणार आहे इलिस्ट्रेटरमध्ये. तर पुढच्या एपिसोड येतील लवकरच मित्रांनो. तर मित्रांनो कसं असतं काही काहींचं, आता तुम्हाला एक दाखवतो. आता इथं कंट्रोलचा ऑप्शन नसतो. हे काय काहींना तुम्ही इलिस्ट्रेटर समजा पहिल्यांदा ओपन केलं तर काय काहींचं कसं असतं, हे कंट्रोलचा ऑप्शन नसतो. तर सिम्पलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथं वरती कंट्रोलवरती क्लिक करायचं आहे. तर कंट्रोलवरती क्लिक केल्याचा हा वरचा सगळं प्रॉपर्टी बार ओपन होणार आहे तुमच्या डिझाईनचा किंवा ह्याचा ऑप्शन. तो प्रॉपर्टी बार ओपन होणार आहे. आता तुम्ही इथं बघितलेलं अलाईन पण आहेत. तुम्ही इथनं डिझाईन अशी अलाईन करू शकता मी सांगितल्याप्रमाणे. हे असं तुम्ही डायरेक्ट आर्ट बोर्डवरती क्लिक केलं तर बघा ती डिझाईन सेंटरला गेली. इथं तुम्ही बघितलं असेल ते डिझाईन इकडं सेंटरला गेली. तर तुम्हाला असं तुम्ही करू शकता. आणि इथं मित्रांनो आपल्याला फोटोशॉप इलिस्ट्रेटरमध्ये झूमचा ऑप्शन भरपूर आहे. तुम्ही जर बघितलं इथं तर आपल्याला झूमचा ऑप्शन भरपूर आहे. तुम्ही भरपूर झूम करू शकता. तर तुम्ही बघा किती झूम करतो आहे मी. तसं आपल्याला फोटोशॉपमध्ये नाही. इथं बघा केवढं झूम केलं मी, एवढं झूम केलं म्हणजे विचार करा. तुम्ही ह्यासाठीच आहे की तुम्हाला बारीक बारीक वेक्टरमध्ये तुम्ही बारीक जर वेक्टर आर्ट तयार करायचं असेल तुम्हाला ते करता येईल. लोगो डिझाईन तुम्ही जर बारीकमध्ये करत असाल तर तुम्हाला ते करता येईल. ह्यासाठी आपल्याला इलिस्ट्रेटरने दिलं एवढं झूम. तर एवढं फोटोशॉपमध्ये नाही आहे आपल्याला. हे फोटोशॉपमध्ये एवढं फार पडतं एवढं झूम होईल, त्याच्यावरती जास्त झूम होत नाही आपल्याला फोटोशॉपमध्ये. तर हेच फायदा आहे याचा. तर तुम्ही जर इथं बघितलं सेम आपल्याला फोटोशॉपसारखंच आहे. इथं न्यू फाईल तुम्ही क्रिएट करू शकता. मगाशी सांगितल्यामुळे न्यू फाईल कशी क्रिएट करतात इलिस्ट्रेटरमध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं. न्यू टेम्पलेटमध्ये तुमच्याकडे कोणतं टेम्पलेट असेल एक, तुम्ही जर बाहेर सोशल मीडियावरनं डाउनलोड केलं असेल, हे त्याचे फॉर्मॅट आहेत. Adobe ID आहे, इलिस्ट्रेटर वगैरे हे त्याचे फॉर्मॅट आहे. फोटोशॉप स्केच हे तुमच्याकडे कोणतं टेम्पलेट असेल तुम्ही टेम्पलेट आहेत ना ओपन करू शकता. तर तुमच्याकडे कोणतं मी तुम्हाला दाखवलं वाटल्यास टेम्पलेट कोणतं कसं ओपन करायचं आणि कुठनं डाउनलोड करतात ते तुम्हाला पुढच्या एवढं मी सांगेल. तुम्ही इथं बघितलं फाईलवरती तर ओपन वरती क्लिक केलं की तुम्ही कोणतीही फाईल ओपन करू शकता. इथनं जर समजा फोटोशॉपची जर आपल्याला फाईल ओपन करायची तर फोटोशॉपची पण फाईल ओपन करू शकता. इलिस्ट्रेटरची पण फाईल ओपन करू शकता. इथनं इमेज ओपन करू शकता. आणि इथं तुम्ही जर पुढं बघितलं तर ओपन रिसेंट आहे फाईल. तर तुम्ही इथनं समजा एक आपण कोणतीही लोगो फाईल आत्ताच जस्ट तयार केली म्हणजे काल परवा, तर तुम्ही ती ओपन करू शकता. इथं मित्रांनो इथं सेव्हवरती क्लिक केलं की सेव्ह तुम्ही करू शकता. फोटोशॉपसारखंच आहे. तुम्ही सेव्हवरती क्लिक केलं की Adobe इलिस्ट्रेटर ती फाईल करू शकता सेव्ह. Adobe PDF सेव्ह करू शकता. हे दोन ऑप्शन आहेत आपल्याला सेव्ह करायला. आणि इथं जर बघितलं तर तुम्हाला पुढचा एक डायरेक्ट सांगतो ऑप्शन. तर सिम्पलमध्ये तुम्ही काय करू शकता मित्रांनो, इथनं एक्सपोर्टवरती जायचं तुम्हाला आणि एक्सपोर्ट ॲजवरती क्लिक केलं की तुम्ही इथनं सिम्पल PNG वगैरे एक्सपोर्ट करू शकता. आणि इथनं तुम्ही जर सेव्हवरती केले, सेव्हवरती तुम्ही इथनं इलिस्ट्रेटर आणि Adobe PDF वगैरे तुम्ही सेव्ह करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला कळलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बेसिक इन्फॉर्मेशन दिली. तर तुम्हाला पुढं जाऊन अजून मी बऱ्यापैकी सांगणार आहे टूलची माहिती वगैरे. तर पुढच्या एपिसोड लवकरात लवकर येतील. तर मित्रांनो चॅनल कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब बटन दाबा आणि शेअरची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन असतो. आणि मित्रांनो मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. लिंक दिलेली खाली जाऊन फॉलो करा. तर भेटू आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.